मुंबईसह महानगरपालिकांच्या निवडणुका आता एप्रिल किंवा त्यानंतर होण्याची शक्यता आहे, कारण निवडणूक आयोगाने प्रभाग रचना जाहीर केल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप मार्च मध्ये दिले जाणार आहे, त्यामुळे त्यानंतरच निवडणुकांची घोषणा होईल। त्यामुळे निवडणुका एप्रिल किंवा त्यानंतर होण्याची शक्यता आहे। या निवडणुका पुढे गेल्या तर मुंबई आणि ठाण्यामध्ये प्रशासक नेमायचा की नगरसेवकांना मुदतवाढ द्यायची या संदर्भात नेमका कोणता निर्णय होतोय याची उत्सुकता असेल। दरम्यान पुणे, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई इथले महापालिका प्रभाग रचनेची प्रतीक्षा ही मंगळवारी संपतीय आणि त्यामुळे इथल्या निवडणुका नेमक्या केव्हा होणार याकडे लक्ष आहे। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।